भारताचा रोहित मॅन। रविवारी नागपूरच्या जामठा स्टेडियमवर सुरू असलेल्या भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सामन्यात रोहित शर्मानं 125 धावा फटकावल्या आणि रोहित पुन्हा एकदा चर्चेत आलाय। काल याच स्टेडियमवर आणखीन एक इतिहास घडला, तो म्हणजे रोहितने आपल्या वन डे कारकिर्दीमधल्या 6000 धावा पूर्ण केल्या। 6000 धावा पूर्ण करणारा तो भारतातील 6वा फलंदाज ठरलाय। यापूर्वी सचिन तेंडुलकर, सौरभ गांगुली, राहुल द्रविड, महेंद्रसिंग धोनी आणि विराट कोहली यांनी हा रेकॉर्ड केलाय। मात्र सौरभ गांगुली आणि विराट कोहली यांच्यानंतर सर्वात कमी इनिंग्समध्ये 6000 धावा पूर्ण करण्याचा बहुमान रोहित शर्मानं आपल्या नावावर केलाय। त्यानं अवघ्या 162 इनिंगमध्ये 14 शतक आणि 34 अर्धशतकांच्या मदतीनं हा जादुई आकडा गाठलाय। 85.91 एवढ्या प्रचंड स्ट्राईक रेटने या धावा त्यानं काढल्यात। केवळ हा एकच विक्रम नाही, तर काल ऑस्ट्रेलिया विरुद्ध झालेल्या सामन्यात रोहितनं अजून 2 विक्रम आपल्या नावे केलेत। रोहित हा भारतीय ग्राउंडवर सर्वात जलद 2000 धावा पूर्ण करणारा खेळाडू ठरलाय। त्यानं याबाबतीत विराट कोहली आणि सौरभ गांगुली यांना मागे टाकलंय। गांगुलीनं 45 सामन्यात तर कोहलीनं 46 सामन्यांमध्ये ही किमया साधली होती। मात्र रोहितनं अवघ्या 42 सामन्यात भारतातील ग्राउंडवर 2000 धावांचा पल्ला गाठलाय। याचबरोबर काल रोहितनं आणखीन एक विक्रम आपल्या नावावर केला, तो म्हणजे रोहितनं ऑस्ट्रेलिया विरुद्ध सर्वाधिक षटकार मारण्याचा भीम पराक्रम केलाय। त्याने याबाबतीत मॅक्युलमला मागे टाकलंय। रोहितनं कसोटी, वन डे, T20, IPL अशा सर्वच क्रिकेट प्रकारांमध्ये आपल्या सातत्यपूर्ण कामगिरीच्या बळावर एक वेगळं स्थान निर्माण केलंय। त्याच्या आजपर्यंतच्या क्रिकेट कामगिरीवर नजर टाकल्यास त्याचा प्रत्यय आपल्याला येतो। रोहितनं कसोटी क्रिकेटमध्ये आत्तापर्यंत 54.28 सरासरीनं 2181 रन्स काढलेत। त्यामध्ये 2 शतक आणि 7 अर्धशतकांचा समावेश आहे। भारतात रोहित शर्मा हा असा एकमेव खेळाडू आहे की तो कोणत्याही क्रमांकावर फलंदाजी करण्यासाठी सक्षम आहे। रोहितनं वयाच्या 20व्या वर्षी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं। आज तो वयाच्या 20व्या वर्षापासून सातत्यानं क्रिकेटमध्ये योगदान देतोय। या काळात त्याने अशा अनेक विश्वविक्रमांना गवसणी घातली आहे की भविष्यात कोणत्याही खेळाडूकडून हे विक्रम मोडणं अशक्यप्राय वाटतं। अजूनही त्याच्यामध्ये बरंच क्रिकेट शिल्लक आहे आणि भविष्यातही त्याच्याकडून अनेक विश्वविक्रम पाहायला मिळतील ही अपेक्षा। रोहितला त्याच्या पुढच्या कारकिर्दीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा।